हाय, वेलकम टू आगरी कोळी किचनमध्ये तुमचं आज स्वागत आहे। मी आज छोटीशी रेसिपी घेऊन आलेली आहे, ती तुम्हाला दाखवत आहे। ती रेसिपी आहे पारंपरिक तांबडा। हा मी आज तुमच्यासाठी रेसिपी घेऊन आली। आज दाखवणार आहे मी तुम्हाला मालपुआ कसा करायचा। तो गणपतीलाही नैवेद्य दाखवतात आगरी कोळी लोक, आणि हे गुलगुले बनवणार। त्यासाठी मी घेतलेले साहित्य आहे केळा, थोडंसं गूळ, थोडं चिमूटभर मीठ, चिमूटभर हळद, त्यात 4 वेलच्या आणि थोडं जायफळ। याच्यात पीठ घेतलेलं आहे अर्धा वाटी, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी अर्धा वाटी, अर्धा वाटी गव्हात। आणि मालपोळ्यामध्ये फक्त गव्हाचं पीठ आणि गूळ आणि वेलची अशी घेतलेली आहे। ते आता मी फक्त सगळ्यात प्रथम करणार आहे। तवा तापत ठेवलेला आहे मी आता, म्हणून ते तापलं पाहिजे। तवा तापल्याशिवाय चांगलं होणार नाही। आता मी मालपोळा टाकत आहे। आगरी कोळी लोकांमध्ये गणपतीला नैवेद्य दाखवतात मालपुआचा। आपल्या आगरी कोळीमध्ये नैवेद्य दाखवतात हे गणपतीला मालपुआचा। आणि गुलगुळ्याचं गौरी येते ना, त्या दिवशी गौरीचं दाखवतात। मी आता पलटी करत आहे। हे बघा, हा झाला आपला मालपुआ। एक बाजू शेकली आहे आपली, आता दुसरी बाजू शेकवायची आहे। डिश घेतलेली आहे इथे, या डिशमध्ये काढायचं आहे। आज मंगळवारच आहे, काही नाही आहे, गणपतीत कधी केलं पाहिजे, आपण कधी पण करून खाऊ शकतो। मालपुआ आता तयार झालेला आहे। मी तुम्हाला दाखवलं नाही करून कसं। गुलगुळ्याची तयारी करूया आपण। एक आपली रेसिपी झालेली, आता दुसऱ्या रेसिपीची प्रथम रेसिपी सांगत आहे। एक केला घेतलेला आहे, आपण टाकायचे आहे। गूळ टाकायचा आहे आपल्याला, चिमूटभर मीठ घेतलं ते टाकायचं आहे चवीनुसारसाठी। काय मी चिमूटभर हळद घेतलेली आहे, वेलची, जायफळ घेतलेलं आहे तुला। तर सगळं एकजीव करायचं आहे आपल्याला, हातानेच करायचं, ते एकजीव होतं चांगलं। चमच्याने केलं तर नाही होणार, कारण का ते आणि असं चुरगून सगळं एकजीव करायचं। काटे पिट्या फोडून घ्यायच्या, मग थोडं पाणी घालायचं। ती गुलगुळे तयार करायची आपण। आता मी थोडं पाणी घेत आहे, थोडं पाणी घालत राहायचं, लय नाही घालायचं, थोडं आपल्याला अंदाज कळेल त्याचा। नंतर ते गुळाचे खडे आहेत ना, ते विरघळले पाहिजे चांगले। थांब कट कर। तेल पण तापत ठेवलेलं आहे मी असं, त्याच्यामध्ये वंशाला लागतात। पारंपरिक जेवण करतात, पारंपरिक जे सगळं पद्धत आहे ती करतात पिढ्यानपिढीची। आता एवढं कोण नाही करतच। बघा, असं एकजीव झालं पाहिजे चांगल्यापैकी मस्त। अजून थोडे गड्डे आहेत ते मी फोडत आहे। थोडंसं आपल्याला वाटायला लागलं की थोडं अजून पाणी घालायचं, थोडं एक थेंब, नाही घालायचं।
जर पाणी प्रमाण जास्त झालं तर कळणार नाही, त्यासाठी थोडं पाणी घालायचं आपल्याला. आता माझं तेल पण मस्त तापलेलं आहे, वाफा वगैरे येत आहे. केण्याचं पण एकजीव झालेलं आहे, सगळ्याचं मिश्रणचं एकजीव झालं आहे. असंच एकजीव करायचं आहे आपल्याला, थोडी मेहनत लागते. एकजीव झाल्याशिवाय चांगलं लागणारच नाही. गुळाचा खा दाताखाली येईल. आपलं हे झालेलं आहे मिश्रण. मी तुम्हाला गुलगुले सोडून दाखवते. त्याला क्लीन करते ना. आज गॅस केला ते करपून जाणार, खायला चांगलं नाही आपल्याला. आता आपले झालेले आहेत गुलगुले मी काढत आहे. सर्व